आम्हाला तसं काही वाटत नव्हतं, कारण की आमची एवढी प्लॅनिंग होतं सगळं, दादांनी तेवढं संपूर्ण हे केलेलं होतं बँकेचं नियोजन, त्यामुळे आम्ही तसं काही घाबरलो नव्हतो. परंतु होता होता आमचं सगळे म्हणजे जिल्हाध्यक्ष असतील, आमदार असतील, सगळे रमेश अप्पा थोरात असतील, हे सगळ्यांनी एवढं छान प्लॅनिंग केलं होतं. दौंड, इंदापूर, त्याचप्रमाणे मावळ, सगळी त्यांची पैकीच्या पैकी आम्हाला मतं मिळाली. बँकेने केलेली प्रगती आज आशा कंठाची नंबर वनची बँक बनली, याचं कारण एकमेव आजीदादा आहेत. आजीदादांना केलेलं प्लॅनिंग, त्यांनी केलेले नियोजन, त्यांनी केलेली विकासाची कामं, त्यांनी बँकेला दिलेली दिशा, आजीदादा असतील, वर्षे पडे साहेब असतील, दत्ता मुखर्जी आणि सगळे आमदार असतील, आणि सर्वात महत्त्वाचं प्रदीपदादा आहे, जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष आहेत, महाविकास आघाडीच्या माध्यमातून करत सगळ्या कार्यकर्त्यांनी रात्रंदिवस स्वतःची भाकरी, स्वतःचं डिझेल, स्वतःचं पेट्रोल टाकून रात्रंदिवस काम केलं, मतदारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. आणि सर्वात महत्त्वाचं यश म्हणजे बँकेचा नेत्रदीपक प्रगतीची आजीदादाच्या मार्गदर्शनाखाली झाली, त्यामुळे सहकार प्रणाली हे प्रचंड यश मिळाले. साहेबांचं मार्गदर्शन असतं, ताईंचं सहकार्य असतं, सगळ्या आमदारांचं प्लॅनिंग, म्हणून हे सगळं यश मिळालं. अदरवाईज हे पॉसिबल नसतं. पुन्हा एकदा सिद्ध झालं की पुणे जिल्हा मध्यवर्ती बँक आणि पुणे जिल्हा हे आमदार अजितदादा पवार साहेबांचा बालेकिल्ल्याचं आहे.